भाग्यवान खुर्साचे करुणेन निवारा आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावी आमेन. सर्गाचेर आणि उल्हास पाव Hallelujah. Hallelujah. कित्याक जाका तू अवंग फौज जाल्ली Hallelujah. Hallelujah. तो आपणे सांगले बरी जीवन जाला Hallelujah. Hallelujah. आमा पसो देवा लागे माग Hallelujah. Hallelujah. संतोष आणि उल्हास पाव औंकारी मरिये Hallelujah. कित्याक स्वामी खरोच जीवन जाला Hallelujah. माग्या ये देवा ये देवा तुझ्या पुता आमच्या सुन्या सोन्या येशू जेसू ख्रिस्ताच्या ख्रिस्ताच्या जीवन पणावरवी पणावरवी संसार संतोष संतोष सांगतो आमचे मय औंकार मरिये मरिफा शासनाच्या जिनियस संतोष आमका लाभस करून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सोम्यामध्ये फाता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जशा आधी तसे सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जशा आधी तसे सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जशा आधी तसे सदा आमेन. देवा गेल्या भडव्या देवा मुझ्या गेल्या रातम्या मुझ्या सगळ्यांचे रातम्या दये सगळ्यांचे मका मका दिलाय दिलाय. वे मुझे मुझे मोत मौत जोडाय जोडाय, मका राज आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या सामी गेले आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोटापणाचेर आणि पासांचेर आडे आमका धाड समी देव तांकां फरमावून फळातून मागता आणि तो ये सर्गा वयल्या पोजीच्या कुवारा आत्मे विबाडून संसारा विसरला सैतानाक आणि ताच्या हेरापटे आत्म्या देवाच्या पदवीवर आमकडे घालावे शासनाचो विषय उदितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाशांचेर पदपदी समाधान येती विषय घेऊ देत आमेन. मानता देवाक सर्व पददार बाप्पा सर्गा आणि पृथ्वीच्या सारा आणि जेजू ख्रिस्ता ताचे एकल्यास पुता आमच्या सम्याक जो पवित्र गर्भीन संभावलो औंकार मरिया ताम जन्मलो पान फलत काल तने कष्ट सोसले ताका कुरसार चढलो प्लान ताका निकेतलो मेल्ल्यामध्ये दवलो श्रेष्ठ मेल्ल्यांतलो जीवन जलो गार सडलो तैंतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून तो येतलो सत मानता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक बातक्यांचे बक्षणे पुढीचे जीवन पण आणि शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येऊ तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संवसारान जाव नमान मरिये कृपेन बदले सुमदिय सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझे कुशचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची नमान मरिये कृपेन भरले सुमदिय सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची नमान मरिये कृपेन भरले सुमदिय सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या एक घडीभर आमचे माईक आम्ही अनम्यूट करूया सांगता म्हणून तरुपे आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Argan Jesus, Argan Jesus. महिमा Jesus, स्तुति Jesus, पदवी Jesus. प्रधान Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Father. Thank you, Holy Spirit.
Hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Hallelujah. Jesus. Hallelujah. Thank you, Hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, Praise you, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Praise you, hallelujah, Jesus. hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Hallelujah. Jesus. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus. Praise the Lord Jesus. Hosanna in the Jesus. You're the mighty Lord. You're the King of kings. Psalm Hallelujah. 90 verses 14. आमचे डोळे एक घडी बोर दंपिया दोन्ही हात आमच्या उस्क्यात उक्ते धरूया. Let's close our eyes and keep our hands open on our laps. त्या सोम्यात या ब्रेसराच्या दिसा अर्घा दिता असताना Psalm 90 verse 14. या ब्रेसराच्या सकाळी या दिसाच्या सकाळी हर सकाळी तुझ्या मगान आमका दादोशी कर. तुझ्या मगान आमका दादोशी कर. आज तुझ्या मगान आमका दादोशी कर. आज तुझ्या मगान आम्ही दादोशी जालो जाल्यार या संसाराच्या व्यामोहांतून आम्ही मेकळे जाता. या संसाराच्या ओढण्यातून आमकां सुटका मेळटा. देखून देवा या ब्रेसराच्या दिसा आम्ही मागता तुझ्या मोगान या सकाळी आमकां वर. आमचे काळीज तुझ्या मोगान वर. आमचे मन तुझ्या मोगान वर. आमची सगळी जिणी तुझ्या मोगान आवरत चल्ली जावं दे. आवरत चल्ली जावं दे. आज तुझ्या मोगाचो अनुभव आमकां जालो वयसल्यार जीणभर आनंदान आमी तुजी गितां गायतला. वय देवा, वय सोम्या, त्या रक्तस्त्रावाच्या स्त्रियेक तो अनुभव दिलोय. त्या प्रद्वाराक संपडल्या स्त्रियेक तो अनुभव दिलोय. त्या समार्याच्या स्त्रियेक तुझो अनुभव दिवला. तो मोग ताणी अनुभव केलो. जेन्ना मोरी आणि मार्ताच्या घरात तू असताना त्या मरियेन तुझ्या मोगाचो अनुभव तुझ्या उतरावरवी केलो. तुझ्या मोगाची गुंडाई रुंदाई तिने मापूंक प्रयत्न केले. त्या तुझ्या मोगाच्या सागरान बुडोवंक तिने प्रयत्न केले. आज त्या मोगान आमकां बर. आज त्या मोगान आमकां बर. अर्घां तुका जेसू. अर्घां तुका जेसू. अर्घां तुका जेसू. अर्घां तुका जेसू. Zephaniah 3:5 पूण तांचे मते आसा तो सर्वेस्पर नितीवंत. आमचे मध्ये आसा तो सर्वेस्पर, तो नितीवंत. अन्याय तो करिना.
दर सकाळी तो न्याय निर्णय करून देता. आज या सकाळी तो मुझ्या जीवितात न्याय निर्णय करून देता. हांवें फाल्यांक राखसय म्हणून आजच तो न्याय निर्णय करून देता. दर फांत्यार सुख नासतना तो हें करता. सुख नसताना तो करता. त्या देखून परत एक पाटी आमच्या मायकान म्यूट करया. तासो मोग ताणे खंयचेच शर्त नासतना आमचेर वतला. कसलोच शर्त नासतना ताणे तो मोग आमचेर वतला. ताणे तो मोग आमचेर वती जाय जाल्यार ताणे तांकां हांकां पळोवना. ती कितें सांगतात, ही कितें सांगतात म्हूण पळोवना. त्या समयान त्या जरबदाचे मार खायचे जाल्यार हेरांक कोण ताची नकलां करतात तें ताणें पळोवना. दुखयल्ल्यांक बक्षीस जाल्यार तांणी केल्लें सगळें मेसून दवरूंक ताणें पळोवना. संपूर्ण काळजान ताणें बक्षिलें. जें कितें ताणें केलें सगळ्या काळजान ताणें केलें. मोगा पासून आज आमी त्या समया खातीर 2 मिनटां स्तुती करतना ताच्या मोगा पासून घट्टतल्यान स्तुती करया न्ही. हालेलुया, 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 Hallelujah. हालेलुया, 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 हालेलुया. Thank you, Jesus. अनम्यूट कर स्तुति करिया. Unmute स्तुति करिया. हालेलुया, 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 मोग आमच्या देवान येऊ दे. आमच्या भुरग्यांच्या काळजान देवान येऊ दे. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, hallelujah. Yes, Lord, praise you, Karala Jesus. bara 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 di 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 bara. Hallelujah, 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 Lord, thank hallelujah, you, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Yes, hallelujah, hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. सांगता मिळून येऊ तर 3 पटी घट्ट दळान प्रेम करूया. Jesus. Psalm Mighty Lord. 29:11. Psalm सर्वेस 29. पर आपले सर्विस पर को जैसे आपले पर सर्वेस पर आपले पर जैसे जैसे शांति सो शांति आशीर्वाद से देता. आशीर्वाद देते हैं। Psalm 29:11. Psalm 29:11. 29:11 सर्वेस सर्विस पर को जैसे आपले कंटिन्यू पर जीतलो सर्वेस पर आपले पर जैसे जैसे शांति सो आशीर्वाद देता. Psalm Psalm 29:11. 29:11. सर्वेस पर आपले पर जैसे सर्वेस पर पर जैसे शांति सो आशीर्वाद देता. नमान मरिये कृपेन भरले समझे सुवैसा स्त्रियामित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेसू. भाग्यवंती मरिये देवाची माय, शांति मरिया दवाच हर एक लिखलिश समयाच्या समर्पण दिल्या. हर सकाळी तो न्याय करून देता. हर सकाळी तो न्याय करूक उभो असा. आमचो देव आमचे मध्ये असा. आमचो सर्वेस्पर न्याय नीत करून दिता देव. न्याय नीत करून दितलो तो आमचो देव. आज
आमच्या जीवितांत जाऊनचे हर एक अनित अन्याय त्या सम्याच्या समर्पण दिव्या. आज वकिलांच्या की व्हडलो वकील तो जावन आसा, तो आमचो वाद आमच्या दुस्माना मुखार मांडटलो. तो आमचो वाद त्या बापा मुखार दवरतलो. आज कितले जाण कोणे चीट केला, कोण धमकी दिते असतात, ब्लॅकमेल करते असतात, नावपाड करते असतात. सम्याचे तान भेटून दिव्या. कोणाक ट्रॅव्हल बॅन केला, कामाकडे कष्ट येते असतात, दग दिते असतात, कोर्टान केस असा. समाजात समर्पण दे सांगा त्यामुळे उत्तर 3 पटी क्लेम करूया. आयझाया 54:17 Isaiah 54:17 तुझे विरोध विरोध वापरून केले कंचे खात्यार सफळ जाऊन शकता. का गुन्हे अवकार करता ते हर एक जे फटके म्हणतो रुजू करतले. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खात्यार सफळ जाऊन शकता. का गुन्हे अवकार करता ते हर एक जे फटकेरी म्हणतो रुजू करतले. Isaiah 54:17 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे हात्यार सफळ जाऊन शकता. गुन्हे अवकार करता ती हर एक जी मान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. एका पिढ्या समाजाच्या समर्पण दिव्या. कॅन्सर, ट्यूमर झाला, पोटाचे समस्या, गाल ब्लॅडर समस्या, कितल्या हॉस्पिटलांत आसात, आयसीयूंत आसात, उस्वास काडूंक जायना, दम देता, एलर्जी झाल्या, इन्फेक्शन झाला, पीसीओडी समस्या, गर्भांत समस्या आसा, फायब्रॉइड या सिस्ट आसा म्हणा सगळ्या पिढ्यास्ताक सुम्याच्या समर्पण दिव्या. गांठीचे दुख, पेंगटाचे दुख, L4, L5 चे गॅप या कंप्रेशन सगळे सोम्याच्या तांबेठान दिव्या. सगळे सोम्याच्या तांबेठान दिव्या. कितले जणांचे सांग परो कंचे डॉक्युमेंट्स समस्या झाल्या, चेक बाउन्स झाला, कंचे डॉक्युमेंट मूव जातात ना, सगळे सोम्याच्या तांबेठान देऊन सांगा म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. साम 142 समय वनखणीतलं माका वैर काढ आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142 समय वनखणीतलं माका वैर काढ आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142 समय वनखणीतलं माका वैर काढ तुझ्या नावाची स्तुती करतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सम्याच्या समर्पण दिव्या. कितली जण कामाच्या समस्येने असत जाऊन पुरो काही कामा गेल्ल्याकडे ठिकाणात एका जाग्यार काम करूंक जायना. जाऊन पुरो काही काम करतात, गेल्ल्याकडे कोण म्हणी फसयतात, या दग देतात, पिडापीड देतात. समजात भेटून दिव्या. माग्या कितल्याना काम नसताना असतात, वर्षभर झाले जाऊन पुरो, वर्षाच्या काही सड झाले जाऊन पुरो काम ना, विजा ट्राय करण्यासात, कितल्या वर्षात जाऊन ट्राय करण्यासात, विजा अप्रूव्ह जातात ना, परत ट्राय करतात, परत पैसे भरतात. समजात भेटून दिव्या. कितल्याना वर्ष जाऊन घोडा नसतात, कितले घोडल्यारी पैसे भरना, कितले सेव्ह करून ट्राय केल्यारी सक्सेसफुल जातात ना. जफानिया 3:17 आज तो सहित तुझं सुजारी आमचे विरोधींचे हर एक सत्य विरोध जो स्थल तो सुजारी त्या सोम्याच्या समर्पण देऊन सांगा त्यामुळे उत्तर 3 पटी क्लेम करूया.
Psalm 55:22 तुझे ओझे 55:22 सर्वस्व जेव्हा जेसु सर्व नी तो तुका सोड आणि सांभाळतो तुका प्रामाणिक मनशाक प्रामाणिक तुझे मनुष्याक तुका सगळं दंडोळक दिवसाला दिवसन Psalm 55:22 तुझे वजे सर्व स्वराचे सोड आणि तो तुका तुका सांभाळतो सांभाळतो प्रामाणिक मनशाक Santo तुझे Pramaniko सगळं Santo दिवसाला Deus Psalm Zana Psalm 55:22 तुझे 55:22 ओझे वजे सर्वस्व जेसु नी तो तुका आणि तो सांभाळतो तुका सांभाळतो प्रामाणिक मनशाक तुझे मनुष्याक दिवस तुका धडोलक दिवसाला नमानमध्ये कृपेन भरले समज येसुचा स्त्रियां तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची खातीर विनंती कर Psalm 119 verse 105 तुझे उत्तर मुझ्या पावलांक देवो उजवाड मुझ्या वाटेसो तुझे उत्तर मुझ्या पावलांक देवो उजवाड मुझ्या वाटेसो आज वाईटेन गेल्या तरी एकल्यापासून माग्या कितले जणांक घर सोडून गेल्या कितले जण तांचे सुकूट मदारा लागी उलयना आपल्या भुरग्या लागी घोवा लागी उलयतात ना जावंक पुरो दादलो जावंक पुरो स्त्री अन्य संबंध आसात काजर बैले संबंध आसात समाजात भेटून दिव्या कोर्टात असले हर एक समस्ये असमाधान समाजात भेटून दिव्या इथल्या काजरी जुड्यामध्ये मनभेद चालून असा कन्फ्युजन चालून असा डायव्होर्स अप्लाय केला समाजात भेटून दिव्या मागिया कितल्या जणांनी आमच्या लागी मागोंक सांगला विंगड गरजा बसत तांकां हर एकल्यांक सुम्याच्या तान भेटून दिव्या कितले जाण आज बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करन आसात कितले जाण पयले फावटी ह्या मागण्या जॉईन जाला मागिया आमचे सगळे टीम सुम्याच्या तान भेटून दिव्या समर्पण दिव्या आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर मागिया विशेष क्रिस्तरायाच्या जमतीचे पहिली मागण्या जमत या ब्रेका उपरांत आयच्या दिसा संडे सुमेशता भेटून दिव्या लोक हारी हारीने या जमती घेऊन दे या जमतीत येऊन हर एक लोक सुम्याचे अनुभव करून दे सुम्याची कृपा अनुभव करून दे कितले जण या जमती कुमोग करण्याचा ट्रान्सपोर्टाचे जाऊन पुरो म्युझिकाचे जाऊन पुरो बिंगड हेल्प करण्याचा तांकां सुमेशता भेटून दिव्या कितले जण आमचे मागोंक सांगला विंगड गरजा बसत जावंक पुरो कोणाची सर्जरी आसा जावंक पुरो कोणाची आज कोर्टान हियरिंग आसा युवा जाणां पासून मागून आसात सैनिके पासून मागून आसात सुमेशता भेटून दिव्या कितले जण एग्जाम बरोवंक पैसे बंदल्यात एग्जाम कॅन्सल जाल्या पोस्टपोन जाल्या सुमेशता भेटून दिव्या कितले जण शिकिल्ले मतीक वचना कितले जाणां घर सोडून गेल्या कितले जाणां फायनान्शियल समस्येने आसात सुमेशता समर्पण दिव्या परत एक फावटी आमचे सचिवीत आज या ब्रेसरच्या दिसा ह्या सकाळच्या वेळा ताज्या मुखाच्या काकुळतीन आम्ही बुरच्या बसत सांगाता मिळून येवतर 3 फावटी क्लेम करूया Psalm 119 तुझे उत्तर मुझे पावलांक देवो उजवाड मुझे वाटेस Psalm 119 उत्तर मुझे पावलांक देवो उजवाड मुझ्या वाटेस उजवाड मुझे वाटेस 119 तुझे उत्तर मुझे पावलांक देवो उजवाड मुझ्या वाटेस उजवाड मुझे वाटेस नमान मरिये कृपेन भरले सुमितीचे सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
एक घडी बोर दोन्ही हात आमचे वयर उभारया. माग्या विशेष समर्पण दिन माग्या ख्रिस्ताची मागच्या समोर आज कुवेटच्या सिटी इगर्जन हलताना विशेष माग्या ही जमत सुम्याच्या समर्पण दिव्या सुम्याचे करोड देवदूत अंश बिडत सरसवते सुम्याच्या नावान ही जमत भरून दे सडनी सड लोक या जमत दे सुम्याचा दैविक मोग अनुभव जाऊच्या पुसत माग्या या जमतेद्वारे मुनशांक नाही त्या सम्याक महिमा जाऊ दे सम्याक महिमा जाऊ दे या जमते केतल्याने मुनशाक पळवून नाही हे जमत सलावच्या सम्याक पळून येऊ देत त्या सम्याक पळून येऊ देत विशेष हे जमत आयसीएस कॉन्फरन्स चलतात वर्ड ऑफ गॉड दितात देव सदैव तांकां लीड करून दे विशेष हिलिंग सेशन वेळा सर्गेची दारा उगवून समिताची कृपा बेसवा सकत वळवून दे अनाइंटिंग जाऊ दे सुन्याच्या नावान जेजूच्या नावान मागे या जमते मुखांत सड आणि सडत बचाव जाऊ दे आज कितले जण कुवेटांत सरचे आज रोडवर असतात दुखाने असतात गल्फ राष्ट्रांनी आज कितले जण समस्येन असतात बाहेर दाखयनात भितर कष्ट ते असत करगत असत कितले जणांचे काम विचार असा माग्या सगळ्या सुम्याच्या समर्पण दिव्या सांगाता मिळून घट्ट तराने गडी बसती करूया हालेलुया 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 रोजमेरी डिसूजा जुलियन मस्करेनस हालेलुया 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 डाइना फर्नांडिस Mermaisi de Souza, Nima de Souza, Valero, Montero, Aleluya, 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 Rita Dalmeda, Fiona Alfonso, Rita Shanti Desa, Diodita Rebello, Eni, Aleluya, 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 Shalini de Souza, Aleluya, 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 Jacinta Babel, Aleluya, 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 Laurencia Fernandez, Aleluya, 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 Linda, Rosita, Agnello, Ruth, Reese, Henry, Margaret, Riston, Milburn, Dominic, Sylvia, Sancia, Aaron, Austin, Hallelujah, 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 Pratishtha, Michael, Daryl, Hallelujah, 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 Geeta, Jacinta, Janice, Jisha, Cinderella, James, Julia, Stephanie, Jason, Stephen, Lancy, Anita, Ashley, Lena, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lena was Lidwin, Valerian, Sonal, Audley, Hallelujah, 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 Maria Ferrao, Mary D'Souza, Pradeep, Menezes, Rina, Albert, Gilbert, Sharon, Cyril, Casey, Lobo, Victor, Vinod, Brenda, Rocky, Ranvi, Jerry, Rina, Arun, Teresa, Kashmir, Pavel, Hallelujah, Hallelujah, Sarita, D'Souza, Hallelujah, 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 आज सकाळच्या वेळेचा या बुधवार बेसराच्या दिवसा या सकाळच्या वेळा मगान आमचे हर एकल्याचे काळीज भरून दे तुझ्या मगान आमचे काळीज अशे भरून दे की या संसाराच्या वडण्याने त्या मगान जाऊन आमका वेगळे करून जायनच जाऊ दे आज तुझे उतरच म्हणतात सोम्या Romans 8:35
तुझो मोग आतावन आमकां कोणूच मेकळे करूंक सकना. आज तुझो मोग आमच्या काळजान वळोन येऊ दिवून मागता. जेजूच्या नावान मागता. आज या लिनसला हर एकल्याच्या जीव हालेलुया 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 हर एकल्या मागणे ऐकतल्या हर एकल्या या आज उपरांत ते मागण्या मुक्तल्या उपरांत ऐकत जाते या युट्यूबचे त्या हर एकल्या दैविक सर्व हर एक तांच्या अडचणीत त्यांचा आधार आहे की त्यांना हर एक अडचण बाहेर काढ तुझ्या पवित्रत्म्यान भरून मागता जेजूच्या नावात आमेन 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 उडास्तवर ये बोर्डे आमखारे बरी Edo bori असे ari ankare अर्धवलो bari आधार ekita मगलो sodolo मध्यस्थी सदलो कोण कोणी मध्यस्थी सदलो उदास कोण गेल्लो कोणी म्हणके कोण तिने सही पावला गेल्लो म्हणके हे पात्याने धैर्य काढ की तुझ्याकडे ते येतात तुझ्याकडे मुझे तुझ्याकडे येतात पत्ते आणि खंतीस तुझ्या मुखार रावता मुनी सल्ल्या देवपुत्राचे माये मुझे मागणी तिरस्कार करू नका पूर्ण तुझ्या काकुळती मुझे मागणी ऐक मागता ते मका दे आमेन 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 Amen. Amen. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची Maria, Mayana Bhagavad Dadanam तुझ्याकडे आम्ही महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्रत्म्या सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. बघायचे तुमची टेस्टमनीज तुमची पेटिशन दंडिया 9900032411 या नंबराचेर तुम्ही दंडिया फाल्यां म्हयन्याचो पयलो शुक्रार सक्रांताचे आराधना आसा सेम टायमार तुम्ही जॉइन जाया हेरांक तुम्ही सांगा ह्या जमतीच्या हर एका गरजा पसत म्हाका ते तुमकां हर एकल्यांक आशीर्वादांनी कृपेन आणि बेसावांनी भरून दी आमेन प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Praise the Lord. Lord, brother. Thank you, Lord.